त्यांच्या पक्षाच्या याने त्यांचं निवेदन हे होतं, आम्हाला हे मिळत नाही आहे, हे नाही आहे, यावरही काही नियम सांगण्यात आले, सांगून झालं की हे खऱ्या अर्थानं स्पीकर्स ऑफिसला ज्यावेळेला आम्ही हे सबमिशन करतो, स्पीकर्स ऑफिसकडनं हे देणं हे क्रमप्राप्त असतं, त्याच्या पलीकडे जाऊनसुद्धा आम्ही आपल्या पद्धतीनं प्रत्येकाला मिळेल याची व्यवस्था केली, परंतु कुठेतरी याला कुठेतरी लांबवत नेणं, याला विलंब लावणं, दीर्घकाळ हे खेचत राहणं आणि त्यामधून काही निष्पन्न न झाल्यामुळे आपण सुखरूप राहणं, हे सुखरूप राहण्याचे हे अशा प्रकारचे प्रयत्न तिथे करताना जे काय आम्ही आज त्यांच्या समोर आणून दिलं आणि आदरणीय सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा की या प्रक्रियेबाबत कशा रीतीनं रिझनेबल टाईम हा ओलांडून गेलेला आहे, रिझनेबल टाईमच्या पलीकडे आपण जातात आणि आपल्याकडनं कृती अपेक्षित आहे, निर्णय अपेक्षित आहे, हे जे सांगितलं त्याच गोष्टी आम्ही सांगितल्या, समोरून त्यांनी तेच हे लावलं की आम्हाला रिप्लाय देणं आहे, आम्हाला एव्हिडन्स दाखवायचं आहे, आम्हाला हे करायचं आहे, ज्याच्यामध्ये आत्ता मी तुम्हाला सांगितलेल्या गोष्टी कुठच्या एव्हिडन्सची गरज नाही, सरळ सरळ ओपन अँड शट केस आहे आणि या याच्यामध्ये आदरणीय ट्रायब्युनल या याचे ॲडव्होकेट राहुलजी नार्वेकर जे या जे महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेचे स्पीकर म्हणून याच्यामध्ये ट्रायब्युनलचे अध्यक्ष म्हणून ते काम करत आहेत, ते याबद्दलचा निर्णय लवकरच देतील आणि संपूर्ण महाराष्ट्राला नव्हे तर देशाला अपेक्षित असणारा या याच्यामधला निर्णय हा घटनेच्या दहाव्या परिच्छेदामध्ये जे लिहिलेलं आहे त्याचा प्रोसेस ठरवणं, त्याचं सगळ्या गोष्टी ठरवणं हे आज त्यांनी हे केलेलं होतं की याचा कशा रीतीने प्रोसिजर कशा रीतीने जाईल, कारण ते सगळं सुप्रीम कोर्टाला देणं गरजेचं आहे, सुप्रीम कोर्टाने या गोष्टी मागितलेल्या आहेत आणि त्याप्रमाणे ते देतील आणि पुढचा प्रोसेस जो आहे हा लवकरात लवकर यावर कार्यवाही होईल आणि महाराष्ट्राला दिशाला असेल अपेक्षित. देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.